नमस्कार, माझं नाव आरती राजेश विश्वकर्मा। मी रिसेंटली IBPS PO आणि IBPS क्लर्क आणि RRB क्लर्क ह्या एक्झाममध्ये क्वालिफाय झाले आहे आणि माझं बँक ऑफ महाराष्ट्र PO, इंडियन बँक PO आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक क्लर्क ह्या तिघांमध्ये सिलेक्शन झालेलं आहे। ह्या सिलेक्शनच्या रेसमध्ये मला IBC इन्स्टिट्यूटने मौल्यवान सपोर्ट केलेला आहे। त्यामध्ये शेखर सर, सारिका मॅम यांनी मला जेव्हा जेव्हा गायडन्सची गरज पडली तेव्हा मी त्यांना हेल्प मागितली, तेव्हा ते माझ्यासाठी धावून आले आणि मला खूप सपोर्ट केले। माझ्या मते इन्स्टिट्यूट अशी असायला हवी जी आपल्याला अर्ध्या रात्री सपोर्टची गरज लागली ती आपल्याला सपोर्ट करण्यासाठी तयार असेल। तेच शेखर सरांनी आणि मॅमनी माझ्यासाठी खूप केलं आहे। फ्युचरमध्ये तुम्ही जर बँकिंग एक्झाम देण्याचा विचार करत असाल किंवा कॉम्पिटिटिव्ह एक्झाम देण्याचा विचार करत असाल तर तुम्ही IBC इन्स्टिट्यूटला नक्की व्हिजिट द्या। तिथे तुमचं सिलेक्शन हे 100% होणारच। धन्यवाद।